कोकणच्या या मातीनं लोकशाही मार्गाने निर्माण केलेली विचारवंत नेतृत्वाची परंपरा फार मोठी आहे। बॅरिस्टर नाथ पै पासून मधु दंडवते यांच्यापर्यंत प्रगत कोकणाचा विचार मांडून जनमानसावर प्रचंड प्रभाव या नेत्यांनी निर्माण केलेला। याचं एकमेव कारण म्हणजे लोकांच्या मूलभूत प्रश्नांशी त्या नेत्यांनी केलेला संघर्ष। याच उदात्त विचारांच्या जोरावर रत्नागिरीतील राजापूर लांजा साखरपा विधानसभेसाठी अपक्ष उमेदवार म्हणून संजय आत्माराम यादव आपली निशाणी फणस चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात आहेत। शिवस्वराज्य कोकण संघटना स्वायत्त कोकण समितीच्या वतीनं संजय यादवराव यांची उमेदवारी ही भारतीय लोकशाहीतील समाजाच्या विकासासाठी लोकांनी दिलेली एक आदर्श उमेदवारी आहे अशी जेव्हा कोकणवासी चर्चा करतात तेव्हा संजय यादवराव यांची लढाई लोकांची का बनली याचं उत्तर मिळतं। राजापूर विधानसभा मतदारसंघ हा आमदार राजन साळवी यांच्या निष्क्रियतेमुळे आता सर्वदूर पसरलाय। प्रत्येक प्रकल्पाला विरोधाचं राजकारण करताना स्थानिकांच्या ना रोजगाराचा प्रश्न सुटला ना इथल्या पर्यावरणाचा विचार करून त्याची श्रीमंती उलगडता आली। त्याच वेळी इथल्या स्थानिकांचा सत्ताधारी पक्षावर असलेला राग म्हणून धनुष्यबाणालाही त्याचा फटका सहन करावा लागतो हे वास्तव आहे। पण त्याच वेळी विकासाचं शाश्वत धोरण घेऊन शेती, आंबा, काजू, नारळ, सुपारी हेच विकासाचे मुद्दे घेऊन निवडणूक लढवणारे संजय यादवराव हे आता जनसामान्यांचं प्रतिनिधित्व करतायत। याच मतदारसंघातून शिवसेनेकडून किरण उर्फ भैया सामंत हे देखील निवडणूक रिंगणात आहेत। त्यांचा देखील प्रचार मतदारसंघाच्या विकासाचं विजन घेऊन सुरू आहे। या सर्वात मात्र संजय यादवराव यांनी उपस्थित केलेले मुद्दे प्रत्येक उमेदवारासाठी निवडणुकीच्या अभ्यासक्रमाबाहेरील आहेत। त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर संजय यादवराव हे या मतदारसंघात उजवे ठरत आहेत। संजय यादवराव यांनी मागील 4 दशक कोकणातल्या प्रत्येक गावांचा केलेला अभ्यास हा त्यांच्या अभ्यासात्मक प्रचाराचा गाभा बनला आहे। उगाच गुंतवणूक आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या गप्पा मारण्यापेक्षा भौगोलिक विकासाचा मास्टर प्लॅन हा राजापूर लांजा साखरपाच्या गावागावात सामान्य मतदारांसाठी महत्त्वाचा विषय बनलाय। एकीकडे राजापूरचं राजकारण गढूळ बनलं जात असताना स्वच्छ प्रतिमेचे आणि विजन घेऊन निवडणूक लढवणारे संजय यादवराव यांनी प्रचाराचा झंझावात निर्माण केलाय। निसर्ग, उद्योग आणि गावचं गावपण जपत विकासाचं रोल मॉडेल निर्माण करण्यास संजय यादवराव यांच्या लढाईत मोठ्या प्रमाणात मतदार हेच आता यादवराव यांच्या प्रचारासाठी यंत्रणा राबवत आहेत। पुढील 10 वर्षांसाठी नियोजन करताना विकास निधी हा मतदारसंघातच निर्माण करण्याची संजय यादवराव यांची विजन संकल्पना राजापूर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलवणारी ठरते आणि म्हणूनच स्थानिकांच्या समर्थनामुळे संजय यादवराव यांचा विजयी झंझावात फार मोठा चमत्कार करण्याची शक्यता नाकारता येणार नाही। तुर्तास या राजकीय विश्लेषणात इथं स्वल्प विराम। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।